पोस्ट ऑफिस उघडे. अहो काय हे रावराणे, गेल्या 2 महिन्यामध्ये तुमच्याकडून एकही सर्टिफिकेट विकलं गेलं नाहीये ना, की बचत गटामध्ये वाढ झाली आहे. अहो अशाने तुमचं कमिशन कमी होईल आणि आम्हालाही फरक पडेल की नाही, हा. त्यामुळे थोडीशी कार्यक्षमता वाढवा, आपल्या ध्येयाकडे लक्ष द्या. बाकी आम्ही आहोतच ना मदतीला, या. नमस्कार. नमस्कार, या बसा. काय देऊ, कुठलं सर्टिफिकेट वगैरे घेता? मी KD देशमुख, कम्प्युटर सिस्टम्स इन्स्टॉल करण्यासाठी आलोय, डिपार्टमेंट कडून पाठवलंय. अच्छा अच्छा, हो का? अरे वा, निरगुडकर ते कॉम्प्युटर इन्स्टॉल करायला आले का? हा हा, अरे आलो आलो आलो. हे KD देशमुख. नमस्कार नमस्कार. पारगाव पोस्ट ऑफिस संगणक प्रमुख रमेश निरगुडकर. अरे वा, हे नवीनच ऐकतोय मी. नाही, निरगुडकर आहेत, अलिबागला आहेत, कोकणात आहेत, चिपळूणला तर. हो तसं नाही, मी बऱ्याचशा पोस्ट ऑफिसेस मध्ये आतापर्यंत सिस्टीम इन्स्टॉल केल्या आहेत, पण संगणक प्रमुख हे पद कुठे ऐकलेलं नाही असं म्हणतोय. अच्छा, हे पद ऍक्च्युली झोनलचे महाजनी साहेब आहेत ना, माहितीत का? पांढरकेस. हा, पांढरकेस ना, उंच आहेत ना, तर त्यांनी मला ते माझी कार्यतत्परता बघून बहाल केलं होतं. अरे वा, येस. बरं, आपण कामाला सुरुवात करूया का मग? हो हो, पण बाहेर तुम्ही बघितलं असेल, कॉम्प्युटरच्या विरोधात उपोषण सुरू आहे. तो थोडासा प्रॉब्लेम आहे, ते बघितलंच मी. येत आहे गाडी पण अगदी जोरदार चालली. तुम्हाला सांगतो, आपल्याला सगळ्यांना सुद्धा ना एरियर्स मिळवण्यासाठी एखाद दिवस असंच उपोषणाला बसायची वेळ येऊ शकते. अरे काय गोंधळ चाललाय, कसली गाडी बजावणी सुरू केली आहे त्या उपोषणवाल्यांनी? आपण कोण हे पहा, निषेधाचं काही पत्र असेल तर संगणक प्रमुख निरगुडकर यांच्याकडे देऊन टाका. मी KD देशमुख, तुमच्या पोस्ट ऑफिसमध्ये कम्प्युटर सिस्टम्स इन्स्टॉल करायच्या आहेत ना, त्यासाठी मला डिपार्टमेंटनं पाठवलंय. अच्छा, तरी पण गृहस्थ हे संगणक प्रमुख निरगुडकर यांच्याशी संपर्क साधायचा. मी या पारगाव पोस्ट ऑफिसचा पोस्ट मास्तर दिनकर त्र्यंबक गुळसकर. ग्लॅड टू मीट यू सर. हां हां, पोस्टाचं काही काम असेल तर मला भेटा. नाही नाही, सध्या तरी सिस्टम इन्स्टॉलेशन एवढंच काम आहे माझ्याकडे. ते काम चालू असताना धडधड धुडधुड असा आवाज नाही, ड्रिलिंग नाही ना धर्र असं? अहो, मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, इलेक्ट्रिशियन नाही आहे ना. हो सॉरी, तसे तुम्ही सॉफ्ट दिसताय म्हणा. संगणक प्रमुख, त्यांच्या चहा पाण्याचं बघा. सर बसा, या इथे इथे. ओके, संगणक प्रमुख ती आता मला शिवी वाटायला लागली. मी सांगितलं होतं त्याने म्हणाला. हो साहेब. चला साहेब, हे काय? अहो याच्यातच तर सगळं आहे, म्हणजे आता यातली एक एक फाईल तुमच्याकडच्या प्रत्येक कम्प्युटरवरती इन्स्टॉल होणार. बापरे, हे खूप कठीणच वाटतंय. हो सोपंय हो? नाही हो, सिन्हा साहेबांनी हे नाही शिकवलं आम्हाला. काय राक्ष, ते योगा घेत बसले ना, त्याऐवजी हे शिकवलं असतं ना तर खूप बरं झालं असतं. पण मग आता एकाच कम्प्युटरमध्ये तुम्ही हे असं सगळं घालणार का, कसं काय म्हणजे? हो, कारण तुमच्याकडचे सगळेच कम्प्युटर्स लॅन कनेक्टेड आहेतच ना. हो, लॅन म्हणजे काय? लॅन म्हणजे लोकल एरिया नेटवर्क, सगळे इंटरकनेक्टेड असतात. हो, नाही शिकवलं आम्हाला ना रक्षा, आम्हाला नाही शिकवलं सिन्हा साहेबांनी. ते तुम्ही करू, काही काळजी करू नका. चला, झालं इन्स्टॉलेशन? नाही, ते इथून तिथे कागद असे उडत आहेत, ते जरा होत आहे म्हणजे. हे एवढं हळू काम करत नाही, म्हणजे याच्यापेक्षा आम्ही पटापटा काम करतो ना म्हणून. नाही नाही, हे इन्स्टॉलेशनची प्रोसेस जी असते ना ती थोडीशी स्लो असते. एकदा ते इन्स्टॉलेशन कम्प्लीट झालं की सिस्टम एकदम पटापट काम करेल बघा. म्हणजे कसं आहे माहिती का, आपण अभ्यास करतो तो आपल्या डोक्यात फिट बसायला थोडा वेळ लागतो की नाही? हो. पण एकदा पेपर समोर आला, डोक्यात फिट असलेलं आपण भराभर त्याच्यावर उतरू शकतो की नाही? छान समजवतात ना. हो मग चला, ह्याचं चालू देत आपण जरा चक्कर मारून घेऊ. आणि ह्याचं चालू देऊ म्हणजे आपण लक्ष ठेवायला हवं ना, मध्येच काही बंद बिंद झालं का? नाही नाही, अजिबात बंद वगैरे होणार नाही, त्याचं त्याचं इन्स्टॉलेशन चालू आहे. सोप्पाय होते. अरे बापरे, चला आपण बाहेरची गंमत बघूया. चला चला, हे कमालच आहे. माझ्यासारखं बोलले. हो गंमत बघू.
वाह काय छान गाते तो किती दिवस झाले यांना गाऊन म्हणजे उपोषणाला बसून ए चार दिवस झाले आणि विकेट किती पडल्यात विकेट म्हणजे म्हणजे डॉक्टरकडे किती जणांना न्यावं लागलं नाही नाही तसलं अजून काही झालेलं नाही आहे मग काय अजून कोणाला काहीच त्रास झालेला नाही आहे आमच्याकडे एक जण दोन दिवस उपोषणाला बसला होता दोन दिवसात गेला गेला म्हणजे गेला काय सांगताय काय आणि मग काय झालं मग काय सोपं आहे अंत्यसंस्कार नाही त्याचं नाही ज्या माणसामुळे तो उपोषणाला बसला होता त्या माणसाचं पुढे काय झालं हो त्याची मज्जा झाली म्हणजे त्याची गाडवावर बसून दिंड वगैरे काढली त्याची घरात जाऊन जाळपोळ तोडफोड वगैरे झाली तोंडाला काळं फासलं गाडवावर बसवलं मागे लहान लहान मुलं अशी डबेबाजू करत होती गावभर मी तसलं काहीच केलेलं नाही आहे मी माझ्या मनचं करतच नाही आहे मला वरतून सांगण्यात आलंय म्हणून मी करतो ना तुम्हाला काय झालं नाही मला काय नाही सहज मी काय विचारतो साहेब हां या माणसाची गाडवावरून झिड्ड काढली होती त्याच्या घरच्यांना नंतर त्रास वगैरे असं काही दिलं नाही ना म्हणजे नाही म्हणजे आमच्याकडे तरी तसं काही घडलेलं नाही आहे पण तुमच्या पारगावाबद्दल बरंच ऐकलंय बाबा मी तुमच्याकडे कधी काय होईल ह्याची काहीतरी मी देऊ शकत नाही बरं चला इन्स्टॉलेशन कुठपर्यंत आलंय बघूया हो संगणक प्रमुख चलताय ना हो चला बघूया एव्हाना झालेलं असलं पाहिजे येस बघा मी म्हटलं होतो की नाही हा याचं याचं इन्स्टॉलेशन करून टाकणार इन्स्टॉलेशन झालं मग सोपं आहे हो बरं चला आता एक एक करून सगळ्यांना बोलवा म्हणजे सगळ्यांना समजाव तुम्ही काय प्रोसेस आहे निकम गुळसकर आणि अश्विनीला बोलवा या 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 कणकरबाई या या राक्षे जगू ये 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 सगळ्यांसमोर जर सांगितलं ना तर मग जे अर्धवट असतात ते अर्धवटांना नंतर पूर्णता करताना म्हणजे गुळसकर आले हे आले की आपण जाऊ द्या ना चला आता गंमत सुरू होणार आहे हे सगळं तुमच्या अविरात्र प्रयत्नांमुळे झालेलं आहे हे जगू अहोरात्र रे अविरात्र का अरे अहोरात्र म्हण अविश्रांत म्हण हा कुठला शब्द शोधून काढलाय असा शब्दच नाही काय मग नाही मला कशाला बोलवलं इथं आम्ही सगळ्यांना समजावतो ना लॉग इन कसं करायचं फॉर्म कसा भरायचा आणि सगळं एकदा फिलअप झालं की फक्त एंटर करायचं सोपं आहे ट्रेनिंगला यापेक्षा बरं शिकवलं होतं समजेल असं काहीतरी शिकवा ना सांगतो सांगतो सगळ्यांना सांगा हे बघा कम्प्युटर सुरू झाला की सगळ्यात आधी स्क्रीनवर ज्याचं कोणाचं हे मशीन आहे म्हणजे ज्याचा कोणाचा कम्प्युटर आहे त्याचं सगळ्यात आधी इथे नाव दिसणं आणि त्याच्या खाली हा जो पासवर्ड बॉक्स आहे त्याच्यामध्ये तुम्ही प्रत्येकानं आपापला पासवर्ड एंटर करायचा काय पासवर्ड पासवर्ड सांगतो पासवर्ड म्हणजे एखादा असा शब्द जो फक्त तुम्हाला माहिती असेल बरं का हा म्हणजे देवाचं नाव असेल तुमच्या आवडत्या व्यक्तीचं नाव असेल आवडत्या ठिकाणाचं नाव असेल नट नटी कुठलंही पण त्याच्यात एकच नियम फक्त पाळायचा तो पासवर्ड क्रिएट करत असताना जो काही शब्द असेल त्याच्यामध्ये अल्फाबेट्स म्हणजे ही अक्षर आणि नंबर्स दोन्हीचा वापर करायचा प्रेफरेबल ओके म्हणजे हे पासवर्ड लक्षात ठेवायला एक माणूस ठेवावा लागेल नाही हो अगदी सोपं आहे हे बघा तुम्हाला उदाहरण सांगतो आता माझा आवडता हिरो अमिताभ अरे माझा पण दिवार मध्ये त्याचा बिल्ला नंबर काय होता सांगा 786 करेक्ट मग मी पासवर्ड ठेवू शकतो अमिताभ 786 समजलं कळतंय सोपंय ना ओके पण हा पासवर्ड ठेवायचा कशासाठी सांगतो समजा तुम्ही तुमच्या टेबलवरती काम करताय तुम्ही रजिस्टरमध्ये काहीतरी नोंद करून घेतलीत आणि काहीतरी कामानिमित्त टेबल बसून लांब गेला आणि नेमकं त्याच वेळेला दुसरं कोणीतरी येऊन तेच पान फाडून घेऊन गेलं गोंधळ होईल की नाही तसा गोंधळ होऊ नये तुमचा सगळा डाटा इकडे सुरक्षित राहावा एवढ्यासाठी असतो पासवर्ड हा म्हणजे पासवर्ड म्हणजे कुलपासारखं आहे पासवर्ड म्हणजे किल्ली कुलपाची एक्झॅक्टली त्यामुळे तुम्ही त्याचा अजिबात ताण घेऊ नका स्ट्रेस घेऊ नका फक्त एवढं लक्षात ठेवा की रोजच्या वापरातला एखादा सहज सोपा शब्द तुम्ही निवडा पासवर्ड म्हणून म्हणजे तो तुम्ही सहसा विसरणार नाही समजतंय ना हो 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 समजतंय ना नक्की सगळ्यांना हो हो आता जरा इथून पुढे ना नीट लक्ष द्या हे बघा कम्प्युटर सुरू झाल्यानंतर इथे स्क्रीनवरती दिसतंय याला म्हणतात डेस्कटॉप डेस्कटॉप आपण शिकलो आम्ही ते आणि या डेस्कटॉपवरती आहे आपलं हे पोस्टाचं सॉफ्टवेअर याच्यावरती हा कर्सर म्हणजे हा ऍरो हा बाण दिसतोय ना हा नेऊन याच्यावरती डबल क्लिक करायचं म्हणजे ते आपलं सॉफ्टवेअर ओपन होतं आता बघा या सॉफ्टवेअर मध्ये आहेत वेगळेवेगळे टॅब्स टॅब्स म्हणजे तुमच्या प्रत्येकाच्या डिपार्टमेंटनुसार जे काही फॉर्म्स वगैरे आहेत ना त्याचं व्यवस्थित सेग्रिगेशन हे बघा
इथे मनी ऑर्डर आहे, इथे रजिस्टर आहे, इथे पार्सल आहे. मग आता तुम्हाला फॉरन एक्झाम्पल काय दाखवू सांगा, कुठला फॉर्म बघायचा आहे? पार्सल घ्या, पार्सल पार्सल दाखवू. ओके, नाही मनी ऑर्डर पण दाखव. नक्की कुठला दाखवू, कारण काय कुठलाही चालेल, सगळं तसं सारखंच आहे. मनी मनी ऑर्डरच दाखव, ते जरा जोखमीचं काम आहे ना. बर चालेल, मनी ऑर्डर दाखव. हे बघा, हा ओपन झाला फॉर्म. अरे आपला नेहमीचा पेपर वरचा प्रिंटेड फॉर्म असतो की नाही, तसंच सगळं आहे. हे बघा, इथे सेंडर, इथे रिसिव्हर, इथे न्यूमेरिकल म्हणजे आकडी रक्कम, आणि इथे अक्षरातली रक्कम. हे सगळं व्यवस्थित फिल करायचं, एकदा तपासून घ्यायचं आणि नंतर एंटर. झालं, सोपं आहे. हा म्हणजे ज्याचं जे डिपार्टमेंट आहे त्यानं त्या त्या टॅबवरती जाऊन काम करायचं, समजतंय ना? बरोबर आहे केडी साहेब. आता हे पार्सल झालं, मनी ऑर्डर झालं, पण मी पारगाव पोस्ट ऑफिसचा पोस्ट मास्टर आहे दिनकर गुळसकर. मी काय करायचं? तुम्ही काहीच करायची गरज नाही. तुमच्या केबिन मध्ये जो कम्प्युटर आहे तो आहे सर्व. हे बाकी सगळे कम्प्युटर तुमच्या कम्प्युटरला कनेक्टेड आहेत, त्यामुळे तुम्हाला जेव्हा केव्हा हे सगळे भरलेले फॉर्म्स वगैरे बघायचे असतील, ते तुम्ही डिरेक्टली तुमच्या कम्प्युटर वरून इकडचा डाटा ऍक्सेस करू शकता. हा तरी मला वाटलंच माझं काहीच काम नाहीये इथं, सगळं सहकाऱ्यांचंच असणार आहे काम, पार्सल मनी ऑर्डर. हा बरोबर आहे. निरगुडकर, तुम्ही संगणक प्रमुख आहात, जर तुम्हाला काही अडचण आली तर यांना विचारा, मी केबिन मध्ये बसलेलो आहे. मला टोमणा का मारता ते संगणक प्रमुख म्हणून? टोमणाच आहे हा संगणक प्रमुख दरवेळेला. बरं आता ऐका, आता आपण तुमच्या सगळ्यांचे लॉग इन आयडीज आणि पासवर्ड क्रिएट करून घेऊया. संगणक प्रमुख, सुरुवात तुमच्यापासून करूया. अरे तुमचं नाव सांगा पूर्ण. रमेश निरगुडकर. निरळ एन आय झालं. अरे आता पासवर्ड. पासवर्ड पासवर्ड रंजना. पासवर्ड हा प्रत्येकाचा प्रत्येकानं प्रायव्हेट ठेवायचा. अच्छा, सिक्रेट असं कोणाला सांगायचं नाही. हो ते साहेब म्हणून गेले ना, कुलूप किल्ली वगैरे सगळं. सगळ्यांकडे कॉमन चावी असेल तर मग त्या कुलपाला अर्थ काय होतो? बरोबर आहे की नाही? कानात सांगितलं तरी नाही चालणार, कानात तुमच्या पर्सनल प्रायव्हेट ठेवा. याला सांगणार आहे. या बसा, तुमचा जो काही पासवर्ड आहे तुम्ही ठरवाल तो टाईप करून घ्या. माऊस बघतायत पासवर्ड. असं ते पासवर्ड बघत जरा परत असं आठवलं. अक्षर आणि नंबर दोन्ही युज केले. दोन्ही केले. ओके, लक्षात राहील असा शब्द निवडलात ना. आता पुढचं कोणाचं करायचं आपण? सर तुमच्यापासून करूया. न्यू लॉग इन. येस. तुमचं पूर्ण नाव सांगा. माधव राक्षी. राक्षी. चला आता तुम्ही तुमचा पासवर्ड टाका बघू. येस. पोस्ट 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 पोस्टाची गोष्ट. पोस्ट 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 पोस्टाची गोष्ट. दादा का झालं? झालंय. या बर. चला, सगळा सेटअप झालेला आहे, तुमचे लॉग इन आयडीज आणि पासवर्ड क्रिएट झालेले आहेत. ओके, आता तुम्ही निर्धास्तपणे उद्यापासून कॉम्प्युटरवर काम सुरू करा. आय होप की मी तुम्हाला सगळं व्यवस्थित समजावलंय. काही कन्फ्युजन झालं आणि काही लागलं काही अडलं तर मला कळवा, मी येऊनच मदत करा. ओके निगम, साहेबांना सोडून रिक्षापर्यंत. चला, ऑल द बेस्ट. थँक्यू. चला, पारगाव पोस्ट ऑफिस आता नवीन कॉम्प्युटरवर काम करणार. कॉम्प्युटरवर काम सुरू करतोय आपण, पण उपोषणवाल्यांनी काही गडबड केली तर? हो ना केळकरबाई, मला त्याचंच टेन्शन आहे. त्यांना जर कळलं की इथे कॉम्प्युटर सुरू झाले तर गोंधळ घालणार, काय करावं कळत नाही. ऐका माझं एक गंमत करा, तुम्ही डायरेक्ट महाजनी साहेबांना फोन करून कळवा की कॉम्प्युटर लागलेत आणि अशी अशी भीती वाटते आम्हाला. पण त्यांनी नंबर दिलाय मला, पण ह्या कारणासाठी त्यांना फोन करायचं. खरा ऐका माझं. ठीक आहे, मी फोन करतो. इथून नाही दिगूच्या केबिन मधन करा. दिगू म्हणजे दिनकर गुळसकर. तुम्ही शकू सारखं दिगू. काय
काय केळकर भाई तुम्ही सुद्धा त्यांच्या समोर करा. त्यांच्या समोर नको, ते अजून चार गोष्टी सुनवतील. त्यांच्या समोरच करा म्हणजे त्यांच्यावर पण जबाबदारी येईल या सगळ्याची. काय निर्गुडकर, नको नको केळकर बाई, त्या माणसाचं ऐका माझं आता, नाहीतर आता केळकर बाई ओरडतील. अरे नको केळकर बाई, नको ओरडायला बाबा, मी घाबरतो केळकर बाईंना. मी करतो त्यांच्या समोरूनच करतो, पण नक्की हा मी सांगितलंय सांगू नका. हो नाही कुळसकर, एक काय तुम्ही दर वेळेस बाहेर जाता, दार वाजविता, येता. मी तुमच्याकडे बघितलं म्हणजे काय काम आहे या अर्थाने बघितलं निर्गुडकर. एक फोन करायचा होता, महाजनी साहेबांशी बोलायचं होतं जरा. नाही तुम्ही शिंदे साहेबांना फोन केला तेव्हा मला विचारलं का? नाही तुम्हाला आठवण करून दिली, बाकी काही नाही. शेवटी तुम्ही संगणक प्रमुख आहात, तुम्हालाही माझ्या इतकाच या फोनवर अधिकार आहे तुमचा. करा फोन करा, महत्वाचं काम होतं खूप म्हणून मी आता फोन करतो. हो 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 करा. आजच्या ठळक बातम्या. देशभरात संगणक. हॅलो. हा हॅलो माजनी साहेब, कम्प्युटर सुरू झाले, उद्घाटनाला या. संगणक तर सगळीकडे सुरू. कोण कोण बोलतोय? नाही नाही पारगाव, पारगाव निर्गुडकर, निर्गुडकर पारगाव, पारगाव. हा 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 निर्गुडकर बोला बोला. काय म्हणता? नाही नाही साहेब, हेच सांगायचं होतं की आता पारगाव पोस्ट ऑफिस मध्ये कम्प्युटर व्यवस्थित सुरू झालेले आहेत. आता पारगाव पोस्ट ऑफिसचा सगळा कारभार कम्प्युटरवर होणार. अरे वा वा वा, अभिनंदन अभिनंदन. धन्यवाद साहेब, धन्यवाद. काय परवानगीसाठी फोन केला होता का? नाही नाही परवानगी नाही. ते आता कम्प्युटर सुरू होत आहेत ना, तर त्या कॉम्प्युटरच्या उद्घाटनासाठी तुम्हाला बोलवायचं होतं. उद्घाटन? काय गरज काय असले उद्घाटनाची? लग्न आहे का म्हणजे ते? हा समारंभ कसले करता हो तुम्ही? कामाला सुरुवात करा निर्गुडकर. ते पोस्टाच्या समोर उपोषण सुरू आहे ना, त्यामुळे जरा. त्याचा काय संबंध? नाही त्याच्यातून काही प्रॉब्लेम झाला निर्माण तर होऊ शकतं ना. म्हणजे काही ते तुमचे पोस्टमास्टर काय करताय? हे शब्दकोडी हे हे करतायत. पोस्टमास्टर बसलेत समोर, बसलेत गुळसकर. कुठं उपोषणाला नाही बसलेत ना ते? हसताय काय? फोन द्या त्यांना. गुळसकर महाजनी साहेब. नमस्कार, मी दिनकर त्र्यंबक गुळसकर, पारगाव पोस्ट ऑफिस. बोला साहेब. काय गुळसकर काय चाललंय? हा कसला तमाशा चाललाय तिकडे? ते उपोषण वगैरे काय चाललंय तिकडे? लक्ष कुठे आहे तुमचं? ते निर्गुडकर ही जबाबदारी इतक्या काळजीपूर्वक पार पाडतायत आणि तुम्ही त्यांना सहकार्य करत नाही. काय करताय काय तुम्ही तिथे? नाही आमचं सर्वतोपरी सहकार्य असतं निर्गुडकरांना. तुम्ही विचारा साहेब, तुम्ही काय तक्रारीचा फोन केला होता का साहेबांना? आम्ही सहकार्य करीत नाही असं करतो का नाही सहकार्य? हो त्यांचा खाकारा म्हणजेच हो कराय सर. हळूच हो देतात ते. आम्ही करतो साहेब त्यांना. गुळसकर जरा कमी बोलत चला. ते उपोषणाचं बघा, मिटवा ते तुमच्या लेवलवर आणि कामं सुरू करा. आणि ह्या असल्या किरकोळ गोष्टींसाठी मला पुन्हा फोन करत जाऊ नका. फोन नकोय मला. नाही नाही साहेब, उपोषण मिटणार त्याची जबाबदारी सर्वस्वी माझ्या खांद्यावर आहे साहेब. पण त्या दिवशी ना साहेब आपलं हुकलं, तुम्ही चिकन मटन खाऊन जा. हॅलो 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 वाटत यो महाजनी कमी मुकादमच जास्त आहे. काय झालं काय गुळसकर? ताणच झालाय डोक्याला. काय झालं म्हणजे? तुम्हालाही काहीतरी कळायला पाहिजे निर्गुडकर. तुम्ही मुद्दाम वाकड्यात वागता असं माझ्या लक्षात येईल. मी काय भयंकर त्रास होतो जीवाला. काय झालं पण? तुम्ही शिंदे साहेबांना फोन केला, बाहेरून केला उपोषणाविषयी सांगायला. त्या दिवशी त्यांनी मला घेतलं पुन्हा कॉलवर. आता तुम्ही ह्यांना माझ्या समोर मुद्दा म्हणून सांगताय ना, इथं उपोषण चाललंय ते त्रास देतील म्हणजे पुन्हा त्यांनी आम्हाला झापायला मोकळं. तुम्हाला त्यात आनंद मिळतो का आसुरी? मुद्दाम केलेलंच नाहीये काही. मग तुम्ही इथं येऊन त्यांना पार सांगताय की उपोषणात काही धिंगाणा झाला, काही त्रास झाला, काही हे झालं, आम्हाला कळत नाही असं तुम्हाला वाटत. गुळसकर काहीतरी आरोप करू नका. काहीतरी आरोप नाही, आता हे मिटवावं लागणार आहे सगळं प्रकरण. काहीतरी डोकं चालवावं लागणार आहे मला. कुठल्या तरी मोठ्या माणसाला ह्यात ओढलं पाहिजे. आता साहेबच उपोषण मिटू शकते. साहेबांनाच उद्घाटनाला बोलवलं. नाही नाही एक मिनिट गुळसकर, महाजनी साहेबांनी स्ट्रिक्टली सांगितलेलं आहे की कुणालाही उद्घाटनाला बोलवायचं नाही, उद्घाटनच करायचं नाही. महाजनीला काय कळतंय तिकडनं उंटावरून शेळ्या हाकायला काय जातंय त्यांचं? आपलं आपल्याला पडलं इथं, समोर उपोषण चालूच आहे. कुठला तरी मोठा माणूस आल्याशिवाय मिटणार आहे का निर्गुडकर?
आता साहेबांना आपल्या वतीनं चांगलं आमंत्रण द्यावं लागेल उद्घाटनाचं. पण ते येतील का? येतील का म्हणजे नेहमी लक्षात ठेवा निरगुडकर, नेते लोक सत्कार आणि उद्घाटन हे सोहळे कधीही चुकवत नाही. ठीक आहे, मी आता जातो आणि साहेबांना भेटतो, पर्सनली आमंत्रण देतो. जा तुम्ही, जा तुम्हीच मिटवा, तुम्ही सगळं करा आणि वर फोनही करा, आम्हाला सहकार्य नाही हे नाही म्हणून. अहो मदत म्हणून म्हणतोय गुळसकर. मदत म्हणून काय? आता जबाबदार माणूस आहे ना इथे, एक पारगाव पोस्ट ऑफिसला नेमलाय ना त्याला. ठीक आहे तुम्ही जा. येऊ का आता? मी येऊ का पोहोचवायला? येतो. या, येतो म्हणजे मला यायचंय. चला पोस्ट ऑफिस उघडे. बापरे, गुळसकर आमदार साहेबांना भेटायला बरीच गर्दी दिसते हो. आम्हालाही दिसतंय ते. आता आमदारच आहेत म्हणल्यावर गर्दी असणारच राक्षे. काय बोलताय तुम्ही? नाही पण टेन्शन घेऊ नका, मी बोलतो त्यांच्याशी. बरं, काळजी करू नका, असू ना, मी बोलतो. नाही बोला बोला. महोदय नमस्कार, आम्ही पारगाव पोस्ट ऑफिस मधून आलो आहे. आमदार साहेबांना भेटायचं होतं. फोन केला होता का? नाही, म्हणजे तुमचा प्रश्न बरोबर आहे, पण तत्वतः आमचं भेटण्याचं कारणच एवढं निकडीचं होतं ना, त्यामुळे आम्हाला फोन करायला वेळच नाही मिळाला. काय म्हणाला? अहो फोन केला होता का नाही ते सांगा. नाही केला. मग नाही भेटते ना तुम्हाला. साहेब आतमध्ये मीटिंग मध्ये आणि त्यांना आज दौऱ्यावर पण जायचंय. राक्षे काय झालं, तुमचा चेहरा असा का झाला भर जत्रे धोतर फिटल्यासारखा? नाही म्हणजे बिझी आहे तो आमदार साहेब म्हणून नाही म्हणतायत. आपण आधीच फोन करून यायला हवं होतं परवानगी घेऊन. आता काळजी करू नका, तुम्ही टेन्शन घेऊ नका. अश्विनी एक काम कर, तिथे ती अशी बोल. पण ती मला कसं जाऊ देतील, राक्षी साहेबांना नाही म्हणाले ना ते. काळजी करू नको, मी पोस्ट मास्टर आहे की नाही हो मी सांगतोय तेवढं ऐक. बोल, मी पण आहे. चल या राक्षे. ए तुमचं काय काम आहे? सारखं सारखं गर्दी करू नका, माणसं कामात असतात. काय साहेब, जरा 2 मिनिटं बोलायचं होतं. हा बोला ना मॅडम. हे आमचे पारगाव पोस्टाचे पोस्ट मास्टर गुळसकर साहेब. राम राम चोर मारे साहेब. नाही नाही भयंकर बिझी दिसताय, थोडासा वेळ पाहिजे होता आमदार साहेबांचा. काय झालंय, आमच्या पोस्ट ऑफिस मध्ये कॉम्प्युटर आलेले आहेत आणि त्याचं उद्घाटन साहेबांच्या हस्ते व्हावं अशी आमची इच्छा आहे. नाही तर गडबड काय होते आपल्याला माहिती आहे, पेपर मध्ये बातम्या येतात, मग साहेब वाचतात, मग साहेब तुम्हाला झापतील, मग चोर सोडून संन्याशाला फाशी, असा प्रकार असतो. म्हणून म्हणलं पटकन आपण साहेबांना सांगावं म्हणून आम्ही स्वतः सर्व कर्मचारी तुमच्याकडे आलेलो आहोत. कळकळीची विनंती होती साहेब हात जोडून. साहेब भेटू द्या ना 2 मिनिटं, खूप अपेक्षेने आलोय आम्ही. हो मॅडम, तुमचं खूप महत्वाचं काम आहे, मी साहेबांना सांगून येतो. बस तोपर्यंत. धन्यवाद धन्यवाद. कसं असतं राक्षे, स्त्री दाक्षिण्य प्रत्येकाच्या मनात असत. हा चोर माऱ्या काही अपवाद नाही त्याला. आणि त्यात स्त्री जर जरा देखणे असेल तर ती स्त्री दाक्षिण्य खळखळ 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 उफाळायला लागतं. ही पद्धत असते काम करून घेण्याची. आलं लक्षात? आता खरंच टेन्शन घेऊ. नाही गुळसकर, तुम्ही आपल्या पोस्टाचे ना गावस्कर ने बिशन सिंग बेदिया बरोबर गुगली टाकता. बर चहा तुम्ही पाजा निघताना. हो अवश्य. पोस्टाची गोष्ट. 3 दिवस झाले पावती घेऊन येतोय. माझं पार्सल कुठे? हो हो जरा 2 मिनिटं थांबा जग्गू. अरे 3 दिवस झाले, यांचं पार्सल कुठे रे? विशू तुम्ही पण सापडा ना झाले. काय झालं तुम्हाला सांगतोय, हा जरा पार्सल सेक्शनला नवीन असल्यामुळे थोडा तयार नाहीये. मिळालं का बाबा? सापडत आहे. मी शोधतो मी शोधतो. ऐका ना साहेब, शोधतोय आम्ही, सापडत नाहीये. तुम्ही उद्या याल का? आम्ही शोधून ठेवतो. प्लीज उद्या. अहो रोज उद्याच म्हणताय तुम्ही. तुम्ही आमचा पार्सल शोधा आधी. अहो साहेब पंडितजी चक्कर येऊन पडलेत साहेब. काय? डॉक्टरला बोलवलंय, लवकर चला साहेब. अरे संगणक हा शत्रू आमचा, मारू किंवा मरू, मारू किंवा मरू. अरे नव्या युगाच्या सैतानाला धूळ आम्ही चारू, धूळ आम्ही चारू, धूळ आम्ही चारू. अहो जरा थांबा, त्यांना चेक करून दे. पंडितजी अमर हे, पंडितजी अमर हे, पंडितजी अमर हे. अहो थांबा, अजून आहेत ते.
काही नाही, फक्त त्यांचा बीपी लो झालाय. आमच्या पंडितजींना जर काही झालं ना तर तुमच्या पोस्टातले सगळे कॉम्प्युटर आम्ही फोडून टाकू तुमच्या सकट. सुरू करा. संगणक हा शत्रू आमचा, मारू किंवा मरू, मारू किंवा मरू. पद्धत असते आपल्याला सगळं व्यवस्थित करावं लागत असत. नमस्कार साहेब. नमस्कार. नमस्कार साहेब. नमस्कार. मी पारगाव पोस्ट ऑफिसचा प्रमुख दिनकर प्रमुख गुळसकर. आपण ते मागच्या वेळेस कुणीतरी वेगळेच होते ना. तुम्हीच बदली करून दिली ना साहेब. प्रजासत्ताक दिनी आले, तुम्ही शब्द दिला, सासवण्याला बदली झाली त्यांची. आलं लक्षात, राजेश गुजर होते ते. नाही बरोबर आहे ना, तुमच्या स्मरण शक्तीला दादच दिली पाहिजे साहेब. कसं असतं, उजव्या हाताने केलेलं काम डाव्या हाताच्या लक्षात राहत नाही. बरोबर आहे साहेब, ते लक्षात सुद्धा आलं नाही पाहिजे. खरं आहे, लक्षात ठेवावंच लागतं. अहो कसं आहे, लोक आपल्याकडून काम करून घेतील आणि मग दुसऱ्याला देतील असं चालत नाही ना. काम करायच लागतात आपल्याला. आता तुम्हाला सांगतो, आमचा निहोणा त्याला दूध डेअरी संचालक करून टाकले. एकाला ग्रामपंचायतचा सदस्य करून टाकले. आणि दोन पुतणे होती, त्यांनी दिली शाळा काढून. संचालक म्हणून तिथं आता काम करते. कार्यकर्त्याची कामं करावीच लागतात आपल्याला, त्याशिवाय कसं. खरंय. आता तुम्हाला सांगतो, डोंगरवाडी शाळा नव्हती, पोर आणवानी जायचे उन्हातानात, पोरांना फार त्रास व्हायचे. खरंय. मग शाळा बांधली काय साहेब, कुठं डोंगरात प्लॉटच घेऊन टाकला. आता आपल्या फार्म हाऊसचं बांधकाम सुरू केलंय तिथे. आता कसं आहे, पोर शाळेत जातील येतील, थकले की आपल्या कंपाऊंड वॉलचे तिथे बसतील सावलीला थंडगार. शिक्षणात अडथळा आलेला नाही चालणार आपल्याला. हा असा विधायक राजकारणी पाहिजे, म्हणजे सगळ्या पंचक्रोशीचा असा विकास होतो खाली साहेब. खरंय. इकडे कसं काही नाही केलं. आमच्या पारगाव पोस्ट ऑफिस मध्ये ऐतिहासिक घटना घडली. संगणक लागलेले आहेत. आता त्या संगणकांचं उद्घाटन करण्यासाठी तुमच्यापेक्षा योग्य माणूस कोण सापडणार आहे. म्हणून तुमच्या कार्यबाहुल्यातनं वेळ काढून तुम्ही त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला यावं अशी कळकळीची विनंती करण्यासाठी मी आम्ही आलो होतो साहेब. उद्घाटन करायला फार आवडतं आपल्याला. खरंय साहेब, तुम्ही या. फक्त एक अडचण झालेली, आपले कामगार युनियनचे पंडित साहेब तुम्हाला तर माहिती हो, दरवेळी काहीतरी आंदोलन मोर्चे काहीतरी, ते त्यांचं काय, संगणकाला त्यांचा विरोध आहे. अरे पण कॉम्प्युटरच्या विरुद्ध कशा, कॉम्प्युटर तर आपला विकास आहे ना. नाही, त्यांचं म्हणणं असं आहे, संगणकांमुळे खूप लोकांच्या नोकऱ्या जातील म्हणून आमरण उपोषणाला पोस्ट ऑफिस समोरच बसलेच आहे. नाही नाही, बेवकूफ आहे, त्याला अक्कलच नाही, काय करावं असं त्याला. साहेब, ते पंडित तुमच्या शब्दाबाहेर जाणार नाही. पंचक्रोशीत तुमचा शब्द म्हणजे प्रमाण मानला जातो. चला. हो चला साहेब, चला बसा. तू इकडून बस. संगणक कामगार युनियन. अरे संगणक कामगार युनियन. एक बाटली दोन ग्लास. एक बाटली दोन ग्लास. पंडितजी काय ही अवस्था, काय ही तब्येत करून घेतली. हो तब्येतीचा प्रश्न नाहीये. बघा, मी काहीही ऐकणार नाही, मला मला हे पाहवतच नाही तुमची तब्येत आहे. अहो खरंय, पण आता हे मी सगळं कामगार बांधवांसाठी करतोय, त्यामुळे मी माघार घेणं शक्य नाही. हे हे कामगार बंधू काय आमचे कोण नाहीत का. हे बघा पंडितजी, कसं आहे माहितीये का, तुम्ही युनियनचे नेते झालात. कुणामुळे झालात, चार पाच पोलिसांच्या केस होत्या तुमच्यावर, त्या कुणामुळे दबल्या. आपल्या युनियनला फंडिंग कुठून येतं. आणि तुम्हाला सांगतो मी, एकाही कामगाराची नोकरी जाणार नाही. मी मी आश्वासन देतो तुम्हाला. तुम्ही नुसतं आश्वासन देऊन काय उपयोग आहे. लेखी देतो काय,
शेवटी काय आहे की हा संगणक जो आहे तो कामगारांच्या सुखाचा घास हिरावून घेणार आहे. ओ हे बघा, कुणाच्याही तोंडचा घास हिरावून घेतल्या जाणार नाही, आम्ही हमी देतो त्याची. हे बघा, तुम्ही आता अजिबात हट्टाला पेटू नका. पंडितजी तुम्ही आम्हाला हवे आहात, या पारगावला तुम्ही हवे आहात. तुम्ही असं नका करू. ऐका तुम्ही माझ, मी उपोषणाला बसेल तुमच्या सोबत. तुम्ही कसे काय बसणार उपोषणाला? हो पंडितजी, ते उगाच भावनिक करतात तुम्हाला. काय तुम्ही पण पंडितजी, यांना सांगा आपले ऋणानुबंध काय आहेत ते. तुम्ही शांत बसा जरा. हे यांना लिंबू पाणी दे, आजारी दिसत आहेत ते. पंडितजी असं काहीही होणार नाही, कुणाचीही नोकरी जाणार नाही. आणि कुणाची नोकरी जर गेली तर मी इथे बसतो तुमच्या सोबत, मांडीला मांडी लावून. बस पण आता उपोषण मात्र सोडा. ए आण रे ते लिंबू पाणी. पण ते सांगावं लागेल ना. तर कामगार बंधूंनो, मी निग्रही आहे पण पण हटवादी नाही. कोणावर विश्वास ठेवायचा कोणावर नाही हे मला चांगलं माहिती. त्यामुळे साहेबांनी जो शब्द दिलाय त्याचा मान राखून मी हे उपोषण तात्पुरतं स्थगित करतोय. पण संगणकामुळे जर कामगार बांधवांवर अन्याय झाला तर आम्ही हे उपोषण पुन्हा सुरू करू आणि उपोषणाला आमच्या सोबत बसते. मांडीला मांडी लावून बसते. मांडीला मांडी लावून. एक बाटली दोन ग्लास, एक बाटली दोन ग्लास, एक बाटली दोन ग्लास, एक बाटली दोन ग्लास. काही म्हणा गुळसकर, मानलं तुम्हाला. मांजराच्या गळ्यात व्यवस्थित घंटा बनली आहे. कसं असतं राक्षे, शब्द हे एक शस्त्र आहे, ते तुम्हाला नीट योग्य वेळी जपून वापरता आलं पाहिजे. आणि आमचं कसं कीर्तनकार घरानंच आहे, म्हणजे शब्दांच्या अंगा खांद्यावरच आम्ही बालपणापासून खेळत आलोय ना. मुलता तुमचं तर श्रेय आहे, पण तत्वता अश्विनीचा पण हातभार आहे बरं का याला. आणि बाळा हे बघ, तू माझ्या तालमित्रा, तुला असा तयार करतो ना, जाशील तिथं योग्य पद्धतीनं वागशील. चालेल साहेब. बरे, कौतुक सोहळा पुरे झाला. साहेब म्हणले तू उद्या उद्घाटनाला ते येणार आहे. राक्षे तुम्ही निमंत्रण पत्रिका छापा. हो, पोस्टाच्या वतीनं आपण खास व्यक्तिमत्वांना देऊन येऊ आपल्या पंचक्रोशीतल्या. आपण काय करूया, कॉम्प्युटर सुरू करूया आणि त्यांच्या हस्ते माऊसला दोनदा क्लिक करूया आणि मग उद्घाटन झालंय असं जाहीर करूया. कसं वाटतंय? खूप सुंदर कल्पना आहे, असंच करूया. चांगली कल्पना आहे. फक्त एक काम करू, तो उपोषणवाल्याचा मंडप आहे ना, तो कोणी बंटीने केलाय ना. हा हो, बंटीचा. बंटीला जाग्या, त्यांना सांगायचं तू अजून एक दिवस ठेवा म्हणा तसाच. कळलं? जाग्या. ए जाग्या. जगदीश बोलवताय तुम्हाला. काय होईल, लग्न होईल तुझं? काय धमकीचा असतो तो पहा ना. इथे समोर बसलाय, भजे खाल्ले ना, असा आहे. कुठं अडकलाय? सगळं व्यवस्थित, मंडप फिंडप व्यवस्थित झालं पाहिजे, खुर्च्या व्यवस्थित झाल्या पाहिजे, सगळी अरेंजमेंट. गडबड नको, आरडाओरडा नको, शांततेत शिस्तीत परफेक्ट कार्यक्रम झाला पाहिजे. एक संकट टळलंय, आता त्यातून बाहेर येऊन आपण चांगल्या कामाची सुरुवात करतो असं दिसलं पाहिजे सगळ्यांना. खा भजे खा, म्हणजे लक्ष राहील. मिरची चाव जरा. आणि खाण्यापिण्याचं वगैरे मी बघेन. कार्यक्रमाची रूपरेषा तुम्ही ठरवा. खेळ करवाई चालेल, त्यात गंमत करू नका. मग तुम्ही भाषण कराल ना? हा हो, शकूच्या काळात तरी भाषण कोण करायचं, मीच करायचो. आणि आता तर या पारगाव पोस्ट ऑफिसचा मी पोस्ट मास्टर आहे, म्हणजे अधिकृतपणे बोलणं आलंच. पण निरगुडकरांचं पण भाषण ठेवायला हवं. संगणक प्रमुख आहात तुम्ही, हू काय? माझं कशाला? खरंय, भाषण थोडे असले म्हणजे मजा असते कार्यक्रमात, नाही तर लांबड लागत राहते. नाकापेक्षा मोती जड फापट पासारा वाढत जातो. काय गुळसकर गंमत करता, एका भाषणाने काय होणार आहे? काही नाही निरगुडकर, तुमचं भाषण झालं पाहिजे. ठीक आहे, केळकर बाई म्हणतील तसं करा. तसे निरगुडकर दोन वाक्य बोलले की धापा टाकते, तस किती वाढणार आहे भाषण. राक्षे
निवेदन आणि आभार प्रदर्शन हे सगळं तुम्ही बघा. हो हो. हा, थोडक्यात उरकायचं तत्वत मूलत कमी वापरायचं, कानपिळे कमी करायची. चला अंग झटकून कामाला लागा, त्याच्या अगोदर भजी आणि चहा संपो गो पुरी. चला भजी खा पटापट. दादूस, ए दादूस, देवाचेच पायापर जे का आहे ना तो देवच करेल. अरे ते लिंबू वगैरे फिरवलास तू, ते सगळा फेल गेला. असं बोलायचं नसतं, नाहीतर आपल्या उलट. आणि कसं आहे दाऊ, एखाद्या गोष्टीला थोडासा वेळ द्यावा लागतो. काय समजलं, त्या पंडितनी कच खाल्लं ना, दोन दिवस अजून तग झाला नसताना सगळं व्यवस्थित झालं तर काय समजलं. पण आता फायदा काय, अरे तो कॉम्प्युटर नाही का, त्याच्या उद्घाटनाची तयारी पण सुरू झाली. त्याने काय होणार आहे, अशी 100 उद्घाटन मी बघितली आहेत. अरे आमच्या गावकडे पूल, त्याचं असं उद्घाटन झालं आणि दुसऱ्याची पूल कोसळला होता. तर काहीच नाही, बोगद्याचं उद्घाटन, असं बोगद्याचं उद्घाटन आणि इकडे दरड कोसळली. थोडे दिवस थांबत बघ गंमत काय आहे ती. ते जाऊ दे, तू ह्याचा विचार करू नको, तू जग्याचा विचार कर. काहीतरी ना असा सरबरी झाल्यासारखा करतोय. काय नेमकं काय झालंय काय त्याला, काय माहीत काय झालंय. आज सगळी पत्र वाटून झाली ना, विचारते त्याला. नक्की विचारा आणि काय झालं तर मन सांग. हा नक्की सांगा. चल आपण बोलत काय बसलो, पत्र वाटून येऊया. चल चल. गावडे, इथं कशाला घेऊन आलाय रे? बोलायचंय. आज काय बोलायचंय? तेच आजच्या पोस्टात तुझी चर्चा चालू आहे. तू हरवलेलं काय असतेस रे? तुला कोण बोललं? कोण बोललं ते सांग. अरे कळतंय मला, मित्र आहे मी तुझा. काय झालं ते पटकन सांगशील आता. तिला बघायला येणार आहे. तिला म्हणजे कोणला, अश्विनीला का रुपालीला? रुपालीला. जवळपासनं कळलं ना तिचं लग्न होणार आहे, तेव्हापासनं माझ्या लक्षात आलंय मला रुपालीच आवडते. ते पुस्तकं ठेवून गेली आहे, परत घ्यायला नाही येणार. का? तिच्या घरातले नाही सोडणार आहेत तिला. मग एक काम कर, तू ना पत्र लिही. काय व्हायचं ते होऊन जाईल. प्रेमपत्र? हा, जास्तीत जास्त काय होईल, ती काय बोलेल. मी तुम्हाला ह्या नजरेने कधी पाहिलं ना, आवराच होईल ना, पण कळेल तर आपल्याला. नाही ना ग, नगर तिचा भाऊ लय बेकार आहे रे. ती कबड्डी खेळते, पैलवान आहे, नॉकआउटच मारते डायरेक्ट. अरे अशा गोष्टी पोरी ना भावाला सांगत नाही. प्रेमपत्र लिहिणं चुकीचं नाही, पण प्रेम लपवणं हे चुकीचं आहे. मला विचार करू दे जरा. तू ना विचारच करत बस, तिच्या लग्नात काय वाढायचं, पुरी का बुंदी? तसं नाही रे, मी कधी प्रेमपत्र लिहिलं नाही रे, मला जमत नाही. एकट्यानं तर जमणार पण नाही मला. अरे टेन्शन कशाला घेतस, मी आहे ना. तुला येतं प्रेमपत्र लिहायला? अरे आपल्या पत्र मुलं भल्या भल्यांचे जुलले आहेत, तुझं पण जुलल. काय टेन्शन घेऊ नको, आज तुझ्या घरी येतो मी. ए ना गोबा, कसला अभ्यास करीत बसला रे? गुगलचा. हा म्हणजे स्वतःचाच अभ्यास करतो. अरे तब्येत इकडे बघ कसा फॉपशा झालायस, अशी तब्येत असते काय आवयात. खबरदार माझ्या नातवाला काय बोलशील तर. खबरदार तुम्ही बाप लेखाच्या बोलण्याच्या मध्ये आलात तर. काय लिहा लागलं रे, काय अभ्यास आहे? गुगलचा करतोय. तुला सांगतो निबंध लिह, तुला विषय देतो एक नवीन, संगणक शाप की वरदान. पण हा विषय मला सांगितलाच नाही. अरे मग संगणक आले म्हणजे विषय पण येईल ना बावळ्या. आधीपासून माणसाने तयारीत असलं पाहिजे. तू लिहायला गे. काय लिहू? काय? तुला तुझी बहीण मदत करेल. निले निले. काय आलं पप्पा? त्याला जरा मदत कर निबंध लिहायला. संगणक शाप की वरदान. वरदान? वरदानच आहे ते. अरे किती महत्वाचं आहे माहितीये का तुला? अरे एका मोठ्या कपाटात जेवढी माहिती राहते ना, त्याच्यापेक्षा जास्त माहिती एका छोट्याशा फ्लॉपीत राहते. अरे केवढंही मोठं कॅल्क्युलेशन असू दे, असं चुटकी वाजवल्यावर कटत. आता तर माहितीये इंटरनेट सुद्धा येणार आहे, आणि एकदा इंटरनेट आल्यावर अख्खं जग जोडलं जाणार आहे माहितीये. अरे जग जोडायला कॉम्प्युटरची गरज नाही, त्याच्यासाठी पोस्टाचं खातं एवढं मोठं. हो पप्पा, मी तर जे घडणार आहे तेच सांगते. आणि माझ्या अशा लक्षात येत आहे की मी सांगते तर गेलाय, पण तुम्ही जास्त लक्ष देऊन ऐकताय. काय होतंय, काय बापाने लक्ष देऊन ऐका पोराच्या अभ्यासात. अगं
पप्पाचं नाव उद्या आमदारासमोर भाषण आहे कॉम्प्युटरवर, त्याच्यासाठी चर्चा असतील ते. तरीच आता माझे ध्यानात आलं, त्या काळात जाऊन भांडायला पोहायचं स्वभावच आहे आता पहिल्यापासून. पप्पा आधी तरी सांगायचं ना, मी देते तुम्हाला मुद्दे शोधून. फार नको देऊ, दोन चार मुद्दे दे. तीनाचे तीस कसे करायचे ते आपल्याला माहिती आहे. कीर्तन कर घराणं आहे आपलं. ती कुठल्या घराण्यातली आहे? याच घराण्यातली ना, घे ना मग तिची मदत. मी पण त्याच घराण्यातला आहे ना. होय, तू फक्त एक काम कर, सांगितलेलं ऐकायचं. ताईनी सांगितलेले मुद्दे चांगल्या अक्षरात लिहून काढायचे आणि उद्या मला द्यायचे. बरं ऐका ना, बोगडून द्या ना, उडूनच नाही राहिला केव्हाचा. क्या बात है, उद्या नवरा आमदारासमोर भाषण करणार कॉम्प्युटरवर आणि बायको डब्याचं झाकण उघडायला सांगायला लागली मायला. म्हणजे आमच्या पोस्टात कॉम्प्युटरचं उद्घाटन होणार आहे. गुळसकर साहेब, निरगुडकर साहेब दोघं बी भाषण करणार आहे. तुम्हाला काय वाटतं, कुणाचं भाषण चांगलं होईल? गुळसकर साहेब कॉम्प्युटरचं सगळं श्रेय निरगुडकर साहेबांना मिळू देतील का? कमोदीच काय आरकाठी करतील काय माहित बाबा. आणि माझं काय करायचं, गावडे मला म्हणतोय रुपालीला प्रेमपत्र लिहू. अहो प्रेमपत्र लिहिलं तर काय लिहू, कसं देऊ, त्याचं उत्तर ती काय देऊ, मला तो विचार करूनच पोटात गोळा येतोय. जाऊ द्या, आपण टेन्शन नको घेऊ, काय घडणार आहे ते उद्याच्या भागात बघूया ना. मंडळी तुम्हाला पोस्टाची ही गोष्ट माहिती आहे का? भारतीय डाक विभाग आजच्या घडीला ई पोस्ट, ई बिल पोस्ट, स्पीड पोस्ट, बिझनेस पोस्ट, लॉजिस्टिक पोस्ट, एक्सप्रेस पार्सल पोस्ट, मीडिया पोस्ट, रिटेल पोस्ट, ग्रीटिंग पोस्ट, स्पीड नेट, इंटरनॅशनल मेल्स आणि इंटरनॅशनल ई एम एस अशा विविध सेवा चालवते. मोबाईल्स आणि कॉम्प्युटर्स आल्यावर पोस्ट खात्याचं महत्व किती असेल या प्रश्नाला भारतीय पोस्ट खात्यानं आपल्या विविध सेवांद्वारे खणखणीत उत्तर दिलेलं आहे.